नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाज रसोईमध्ये। दिवाळी जवळ आली। दिवाळी जवळ आली म्हटल्यावर सगळ्यांना टेन्शन, सगळा फराळ करायचा, सगळ्या बायकांची गडबड, पण त्यात करंजी म्हटल्यावर काय की आज करंजी आहे, कोणी माझ्या घरी येऊ नका, मला डिस्टर्ब करू नका, पण तुम्हाला मी अगदी सोप्या प्रकारे कशी करंजी करायची ती दाखवणार आहे। ते कुठे? फक्त अर्चनाज रसोईमध्ये। आता आपण करंजी करायला घेऊया, पण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। आधी आपण काय करूया की करंजीच्या कव्हरचं बघूया, वरचं जे आवरण आहे ते बघूया। त्यासाठी 1 कप मैदा, त्याच्यामध्ये हे जे आपण तूप घेतले त्यातले 2 ते 3 टेबलस्पून गरम गरम आपण मोहन घालणार आहोत। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून आपण ह्याचा डो तयार करणार आहोत। त्यानंतर आतील हे बघूया, आतील जे सारण आहे ते, त्याच्यासाठी आपण घेतोय बारीक रवा, साधारण 1 कप असेल तर 2 कप आपण घेतोय सुकं खोबरं। त्याच्यानंतर हेही 3 कप झाल्यामुळे त्याच्या अर्धी आपण साखर घेतोय, मनुका आणि आपण ह्या ज्या ड्रायफ्रुट्स घेतलेले ते आपण आतमध्ये घालणार आहोत, तुम्हाला आवडीप्रमाणे घाला। वेलची पावडर घालणार आहोत अर्धा चमचा, आणि हे जे दूध घेतले आपण ते जेव्हा आपण पुऱ्या लाटणार तेव्हा त्याला स्टिक करण्यासाठी लावणार आहोत। आणि हा इकडे साठा घेतलेला आहे आपण, याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि तूप एकत्र केलेलं आहे। आधी तूप फेटून घ्यायचं आहे, मग त्यात राहील तेवढं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, आणि मग आपण चपात्या लाटणार आहोत त्याच्यावर हा कॉर्नफ्लॉवरचा साठा लावणार आहोत। चला तर सुरुवात करूया। आपण आपलं पहिल्यांदा आतलं सारण करून घेऊया, ते अगदी महत्वाचं आहे आपल्यासाठी। सुरुवातीला आपण काय करतोय, सुकं खोबरं ते आपण पहिल्यांदा भाजून घेऊया। साधारण आपण 2 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ह्याला तेल तूप काही नाही लावायचं, नुसतं आपण कढई धरून भाजून घेणार आहोत। सुकं खोबरं घेतोय आपण, असं भाजून घेऊया, जेणेकरून आपल्याला काय करायचं, हे कुरकुरीत करून घ्यायचंय। आता बघा, हे थोडंसं गुलाबी कलरचं झालेलं आहे, हे भाजून झालेलं आहे। कारण आपण हे का कुरकुरीत भाजतोय ना, जर हे कुरकुरीत नाही भाजलं तर करंजी काही दिवस राहिली तर मग तुम्हाला आतमधनं असा खवीस वास येईल, म्हणून आपल्याला खोबरं हे व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे। आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, आपण गॅस बंद करूया। आता आपलं सुकं खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण रवा भाजून घेऊया। आपण एक साधारण थोडासा अर्धा चमचा तूप घालूया। आपण एक अर्धा चमचा तूप घातलंय, आपल्याला जर वाटलं तर तुम्ही थोडं जास्तही घालू शकता, जेवढं खोबरं असेल त्याच्या अर्ध रवा घ्यायचंय। आता आपण हा व्यवस्थित भाजून घ्यायचंय। आता आपण हा व्यवस्थित भाजून घ्यायचंय, थोडासा असा लालसर, म्हणजे लालसर नाही म्हणतात, थोडासा हलकासा गुलाबीसा रंग यायला पाहिजे, नाहीतर मग रवा आपला कच्चा लागेल। रवा भाजून झालेला आहे, रवा काढून घेऊया। आपलं रवा मस्तपैकी खरपूस भाजून झालेला आहे। आता आपण हे मिक्स केलेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये एका पाठोपाठ एक आपलं जे साखर आहे ती घालूया, मनुका घालूया आणि काजू बदाम आणि पिस्ता जो आपण घेतलाय तो घालूया। आपण अगोदर साखर घेतोय, साधारण आपण आता हे 3 कप घेतले तर आपण 1.5 कप तरी साखर घालणार आहोत, चाखून बघायची। आता आपण ह्याच्या स्वादासाठी वेलची पावडर घालतोय, यानंतर आपला मनुका आणि बदाम पिस्ता आपण बारीक कट करून ठेवले ते घाला। आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे, आता आपण वरचं कव्हर करायला लागूया, मेन करंजीचं वरचं कव्हर। आपलं तूप गरम झालेलं आहे, आपण काय करूया, मैदा घेऊया। त्यात आपण थोडंसं मीठ घालतोय चवीप्रमाणे, आणि आपलं तूप तापलेलं आहे, आपण गॅस बंद करूया। आणि हे जे गरम केलेलं तूप आहे ते आपण घालायचे। बघा तुम्ही की कसं मैद्यावर घातल्यावर त्याला एक प्रकारचा असा आवाज येतो तो।
बघा मैदा तूप घातल्यावर कसा मैदा होतोय. साधारण 2 चमचे आपण घालतोय. आपण हा सगळा मैदा मिक्स करूया आणि थोडंसं पाणी घेऊन आपण आता हा मैद्याचा जो डो आहे म्हणजे आपण आता पीठ मळून घेऊया. आणि आपण इथे बघायचंय की जास्त घट्ट पण नाही मळायचंय आणि अगदी नरम पण नाही मळायचंय. आता आपला हा मैदा मळून तयार झाला बघा. आता तुम्ही नीट बघा हा, हे चपातीसारखं मऊही नाहीये आणि पोळीसारखं घट्टही नाहीये, म्हणजे अक्षरशः मधला पोर्शन आहे बघा. तर आता आपण पटापट आपण आपल्या चपात्या करायला घेऊया आणि त्याला मस्तपैकी कॉर्नफ्लॉवर लावून आपण आता कसं करायची करंजी, आता आपण करंजी कशी करायची ती बघूया. गॅस एकदम बारीक करूया. आता आपण ह्याचे, आता तुमच्याकडे जेवढं मैदा म्हणजे मळलेलं असेल तसं मी साधारण ह्याच्या 3 पुऱ्या करणार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या 3 चपात्या करून येतो. आता आपण ह्याला कॉर्नफ्लॉवर लावूया. कॉर्नफ्लॉवर घ्यायचंय. त्याच्या अगोदर आपण काय करणार आहोत, थोडंसं गरम आपलं जे तूप आहे थोडंसं घ्यायचं आणि हे कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा वनस्पतीचा साठा त्याच्यावर पुन्हा एक लावायची. आता आपली ही तिसरी पोळी लाटून घेत झालेली आहे आणि त्याच्यावरही आपण थोडंसं तूप लावलंय. आता आपण ह्याला पुन्हा शेवटचं कॉर्नफ्लॉवर लावूया. आणि मग आता आपल्याला ह्याचा रोल करायचा आहे. असा आपण रोल तयार करून घेतलेला आहे. आता बघा, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. कोण काय करतं, डायरेक्टली कट करतात म्हणजे असा रोल कट करतात. पण मी इथून काय करते की आपण मधून रोल कट करतोय. का, आपण जेव्हा गोल गोल रोल कट करतो आणि जेव्हा आपण लाटतो आणि जेव्हा आपण करंजीशी फोल्ड करतो तेव्हा त्याचे पदर सुटतात आणि कट होतं आणि सगळं सारण आपलं बाहेर येतं. म्हणून आपण काय करतोय, आपण हा रोल मधनं कट करतोय जेणेकरून आपल्याला करंजाही जास्त मिळतं. आपण आता हा रोल असा मधून हा रोल आपण कटिंग करतोय आणि मग त्याच्या पुन्हा अशा लाट्या करून घ्यायच्या. आता आपण पुन्हा ह्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. आता बघा, इथे मला एक असं तुम्हाला महत्त्वाची टिप द्यायची की सगळ्यांची कंप्लेंट काय असते की माझे पदर सुटत नाही, माझे पदर सुटत नाही. म्हणजे काय, आपण जे लेयर्स लावतो ना ते काही होत नाही. तर त्यावेळी काय करायचं, आपण हा जो रोल पुरी जी घेतली, आपण घेतला, रोल केला आणि मग ती आपण ती लाटी आपण मैद्यात बुडवली अशी दाबली, बरोबर. अशी दाबल्यावर हे जे लेयर्स आहेत ना ते आपण खालीच ठेवायचे आणि ती आपण उलट सुलट चपाती करायची नाही. जे आपण जी उलट सुलट पुरी करतोय ती करायची नाही. डायरेक्ट एकाच पोझिशनने लाटायचं. बघा तुम्हाला कुठेही बघा, मी असं आणि असं नाही करत आहे. मी एकदाच जी खाली आपली जी आहेत ह्या लेयर्स आहेत त्या ज्या मी खाली ठेवल्या त्या खालीच आहेत. आता आपण हे जे उचलतो म्हणजे इथे पाठी सगळे लेयर्स आहेत, तर आपण ही अशीच्या अशी इथे ठेवतो. आता आपल्या ह्या पुऱ्या लाटून तयार आहेत. आपण आता मेन करंजी भरायला घ्यायची. तर आपण अशी इथून आपण अशीच उचलली, बरोबर. याला आपण काय करायचं, आधी 4 बॉर्डरला त्या सगळ्याला आपण दूध लावून घेतलंय. नंतर आपलं जे हे सारण केलेलं आहे ते बरोबर मधोमध घालायचंय आणि मग ही अशी धरायची. आता आपल्या ह्या करंजी सगळ्या भरून झालेल्या आहेत. आता बघा, आपल्याकडे कसं पूर्वी आपल्या आजी वगैरे असायच्या त्या हाताने मुरड घालायच्या. आता आपल्याकडे कातणी आली, आपण अगदी सोपं काम बघत असतो. पण हेही सोपं आहे बघा. असा अंगठा प्रेस करायचा, जस्ट फोल्ड करायचा. अशा प्रकारे आपण अशी मुरड घालून घ्यायची. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या आपल्या करून घेतल्यात. आपण आता तळून घेऊया, कारण तूपही तापलेलं आहे.
बघा अशा लेयर्सही सुटलेले आहेत आपले आणि कसं छानपैकी त्याचे लालसर झालेलं आहे गुलाबी, म्हणजे अगदी ब्राऊन कलर पण नाही, म्हणजे करपल्यासारखा पण नाही, हलकासा कलर आलेला आहे. करंज्या तयार आहेत, मस्त लाल रंग आलेला आहे त्याला, मस्त छानपैकी त्याच्या लेयर्स सुटलेल्या आहेत. लगेच सबस्क्राईब केलं ना इंडिया फूड नेटवर्कवर, व्हेरी गुड. पण त्यात तुम्हाला असं वाटत असेल की काही रेसिपी तुम्हाला हवं असेल माझ्याकडनं, की अजून सोप्या प्रकारे मी सांगावी, किंवा तुमच्याकडे काही रेसिपी असेल आणि तुम्हाला ती दिवाळीसाठी हवं असेल, लवकरात लवकर मला फीडबॅक द्या. मी वाट बघते. कुठे? फक्त अर्चनाज रसोईमध्ये. We've got loads more for you, so subscribe to this channel and ping us at food@pingnetwork.in to tell us what you would like to see here.